नमस्कार, मी प्रियंका आणि माझ्या तुमची मैत्रिणी इलेक्ट्रिसिटी मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे। तर मित्रांनी मैत्रिणी, आज आपण पाहणार आहोत आलू बोंडे किंवा त्याला बटाटे वडे सुद्धा म्हणतात आणि तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता किती छान क्रिस्पी असे वडे तयार झालेले आहे। चला तर मग याची रेसिपी पाहूया। तर सर्वप्रथम पॅन मध्ये मी तेल तापवायला ठेवलेले आहे। तेल छानपैकी तापलेले आहे। तर यामध्ये अर्धा टीस्पून मी मोहरी घातलेली आहे। तर मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये आपण अर्धा टीस्पून जिरे घालूया। जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, तिला बारीक कट करून घेतलेली आहे। तुम्ही हिरव्या मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता। त्यानंतर सोबतच काही कढीपत्त्याची पाने घातलेली आहे, तर याला आपण व्यवस्थित फिरवून घेऊया। त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या 4 ते 5, याला सुद्धा मी ओबडधोबड ठेचून घेतलेली आहे। त्यानंतर 1 टेबलस्पून या ठिकाणी मी धने घेतलेले आहे आणि याला मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे। याला 1-2 मिनिटे परतल्यानंतर यामध्ये आपण कोरडे मसाले ऍड करूया। तर सर्वप्रथम अर्धा टीस्पून या ठिकाणी मी लाल तिखट घेतलेले आहे, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, चिमूटभर हळद। त्यानंतर आपली स्टफिंग चटपटी बनवण्यासाठी अर्धा टीस्पून चाट मसाला घेतलेला आहे। तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी आमचूर पावडर सुद्धा घेऊ शकता। मसाल्यांना 1-2 मिनिटे परतल्यानंतर यामध्ये मी उकडलेले 3 बटाटे घेतलेले आहे, तर हे आपण यामध्ये टाकूया। मसाल्यांमध्ये याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्याआधी आपण यामध्ये थोडे चवीपुरते मीठ घालूया आणि सर्व स्टफिंग आपण मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मला वाटलेस तुम्ही यामध्ये साखर सुद्धा ऍड करू शकता। तर अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेली आहे। त्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर घालूया, व्यवस्थित फिरवून गॅस या ठिकाणी बंद करून घेऊया आणि स्टफिंग थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया। स्टफिंग छान आपली थंड झालेली आहे। त्यानंतर याची आपण बॉल तयार करून घेऊया। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे तयार करू शकता। तर मी मीडियम साईजचे बॉल या ठिकाणी तयार करणार आहे। तर अशा पद्धतीने मी एक बॉल तयार करून घेतलेला आहे, तर उरलेले याच पद्धतीने तयार करून घेणार आहे। तर अशा पद्धतीने सर्व बॉल तयार करून घेतलेले आहेत। त्यानंतर याला फ्रीजमध्ये आपण 15 मिनिटांसाठी ठेवूया, म्हणजे आपले वडे छान तयार होणार। तर ही ट्रिक तुम्ही एक लक्षात ठेवायची। त्यानंतर 1 वाटी बेसन घेतलेले आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून मी तांदळाचं पीठ घेतलेले आहे। याने आपले वडे क्रिस्पी तर तयार होणार, सोबतच तेल पण कमी लागणार। चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा, सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्यानंतर अगदी थोडे थोडे पाणी टाकून याचा आपल्याला घट्टसर बॅटर तयार करायचा आहे। तुम्हाला वाटलंच तर तुम्ही यामध्ये लाल तिखट घालू शकता। मी यामध्ये हळद नाही घातलेली आहे, तुम्हाला वाटेल तर तुम्ही हळद सुद्धा यामध्ये घालू शकता, कारण यामध्ये मी सोडा टाकलेला आहे त्यामुळे हळद नाही घातलेली आहे, नाहीतर आपले वडे एकदम लालसर होतात। अशा पद्धतीने घट्टसर बॅटर तयार करून घेतलेले आहे। तर यामध्ये गुठळ्या नाही आहे, तुम्ही बघू शकता, तसंच परफेक्ट आपलं बॅटर तयार असायला पाहिजे। त्यानंतर 15 मिनिटांनंतर बॉल मी काढून घेतलेले आहे फ्रीजमधून, छान सेट झालेले आहे। तेल सुद्धा तापवायला ठेवलेलं आहे, तेल छान आपलं तापलेलं आहे। तर जास्त पण आपल्याला हाय तेल गरम नाही करायचं आहे, मीडियम गरम आपलं तेल असायला पाहिजे, तेव्हाच आपले वडे छान क्रिस्पी तयार होतात। नाहीतर वडे तेलात टाकल्याबरोबर एकदम जळून येणार आणि तितके आतमधून कच्चे राहणार आणि आपले वडे क्रिस्पी तयार होणार नाही। तर तेल आपल्याला जास्त गरम नाही करायचं आहे, तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे। आणि मीडियम गरम तेलामध्येच आपल्याला यामध्ये आलू बोंडे किंवा बटाटे वडे असे सोडायचे आहेत। सुरुवातीला 5 मिनिटे आपल्याला त्यामध्ये चमचा नाही फिरवायचा, म्हणजे असेच आपल्याला जोपर्यंत वडे खालून शिजून वर येत नाही तोपर्यंत आपल्याला वड्याला पलटवायचे नाहीये। तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे, तेव्हाच वडे आपले छान क्रिस्पी खुसखुशीत असे तयार होणार। तर बघू शकता अशा पद्धतीने मी वडे या ठिकाणी तेलामध्ये सोडलेले आहे। तर काही वेळ आपण 5 मिनिटं याला असेच राहू देऊया, त्यानंतर ते ऑटोमॅटिक पलटले जाणार। तर अशा पद्धतीने आपल्याला वडे तयार करायचे आहे। तर बघू शकता छान क्रिस्पी आपले वडे तयार झालेले आहे। तुम्ही याला कढीबरोबर किंवा मिरच्यांबरोबर खाऊ शकता, खूप टेस्टी असे वडे लागतात। याला मी प्लेटमध्ये काढून घेते आणि उरलेले याच पद्धतीने तयार करून घेते।
तर मस्त खुसखुशीत वडे तयार झालेले आहेत। तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबरोबर आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत बाय बाय।